कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमान्यकम् हे श्लोक रामायणांतू विश्वामित्रानं सुरवेक त्यांनी बाई सोनवतरी प्रथम सुप्रभात सांगितलंय विश्वामित्र महामुनी तशी कौसल्येलो चांग मोगाचो पूत जानसे रामचंद्रा उट्टा पूर्वा संध्या प्रवर्तते संध्याकालस दिसाती आम्ही व्यवहारान अंतो सुरवेची संध्या सकाळी हे संध्याकाल जातास त्यावेळाक नरशार्दूल मनुष्यापैकी एक शार्दूल म्हणाले सिंहापशी ओढ एक शक्ती असेल प्राण तसले एक शार्दूल जावन असेल तुवें जग जाऊ का कर्तव्यम दैवमानिकम जगे तान कसले उठा का म्हणून सांगून सोडे दैव महानिक म्हणाल देवान संबंधी पावत तसले आनिक म्हणाल इडे रोटीन्स ते कोरका भूमी स्पर्श दुवंगे स्नाना क्रिया देवपूजा योगासना हे सगळे तुवें करतसले कोरका देवा रामचंद्र उठा म्हणून हे विश्वामित्रानं रामाक जागोत तसले एक दृश्य